या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांच्याकडून. अक्षय, काय अधिकचे अपडेट्स मिळत आहेत? नक्कीच, आपण जर पाहिलं तर लक्ष्मण हाके जे आहे त्यांचा उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि त्यांची काल कुठेतरी तब्येत खालावताना आपल्याला पाहायला मिळत होती. त्यांनी पाण्याचा देखील त्याग केला आहे, त्यामुळे राज्यभरातून ओबीसी बांधव जो तो मोठ्या प्रमाणात जो आहे तो दाखल होताना आपल्याला वडीगोद्रीमध्ये पाहायला मिळत आहे. आज बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथून शेकडो गाड्यांचा ताफा घेत ओबीसी बांधव जे ते लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी वडीगोद्री येथे पोहोचले होते. अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर राज्यभरातून ओबीसी बांधव आता वडीगोद्रीमध्ये दाखल होत आहेत. लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी गाड्यांचा ताफा घेऊन ते वडीगोद्रीमध्ये दाखल झाले. एक ब्रेकिंग न्यूज आहे, सरकारच्या शिष्टमंडळानं ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची भेट घेतलेली आहे. मात्र शिष्टमंडळासोबतच्या चर्चेदरम्यान कोणताही तोडगा निघालेला नाहीये. सरकारकडून जरांगेंसाठी रेड कार्पेट टाकलं जातं, मात्र ओबीसी आंदोलनाची दखल सुद्धा घेतली जात नाही अशी खंत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी बोलून दाखवली. तसंच हे सरकार ओबीसी बांधवांचं नाही का अशी विचारणा सुद्धा लक्ष्मण हाके यांनी सरकारला केली आहे. साहेबांना जे शासनामार्फत रेड कार्पेट घातलं जातं आणि ओबीसीच्या आंदोलनकर्त्यांची एक साधी दखल सुद्धा इथलं शासन घेत नाही, विरोधी पक्ष घेत नाहीत, मुख्यमंत्री सगळ्या पक्षाचे प्रमुख घेत नाहीत. हा महाराष्ट्र म्हणजे फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे का? पुरोगामी महाराष्ट्र आहे का? सामाजिक न्यायाचा महाराष्ट्र आहे का? या प्रश्नाचे उत्तर आम्हाला शासनाकडून पाहिजे.